प्रीवियस पार्ट मध्ये आपण सिंपल पेंडुलम वरचे एक्झाम्पल्स डिस्कस केलेत. सो लेट्स कंटिन्यू. आज नेक्स्ट पार्ट जो आहे फ्री डॅम्प्ड अँड फोर्स्ड ऑसिलेशन्स, त्याच्यावरचे आपण न्यूमरिकल्स बघणार आहोत. सो लेट्स स्टार्ट विथ एक्झाम्पल 189. एक्झाम्पल नंबर 189 काय दिलेलं आहे बघा. याच्यामध्ये द एम्प्लिट्यूड ऑफ द डॅम्प्ड हार्मोनिक ऑसिलेटर बिकम्स 1/27 ऑफ इट्स इनिशियल व्हॅल्यू ए नॉट. म्हणजे इनिशियल व्हॅल्यू जी आहे ती एम्प्लिट्यूड ए नॉट दिलेला आहे आणि आफ्टर सर्टन टाइम जे एम्प्लिट्यूड आहे ते डिक्रीज. डॅम्प्ड ऑसिलेशन म्हटल्यानंतर एम्प्लिट्यूड डिक्रीज होणार आहे, ते 1/27. म्हणजे फॉर एक्झाम्पल बेसिकली दिलेलं काय, ए ऑफ टी म्हणजे एम्प्लिट्यूड ऍट एनी टाइम टी इन केस ऑफ डॅम्प्ड ऑसिलेशन इज गिवन बाय ए नॉट. ए नॉट इज अवर इनिशियल एम्प्लिट्यूड टाइम्स ई रेस टू मायनस बी टी अपॉन 2m मायनस बी टी अपॉन 2m. So this is the relation. म्हणजे समजा सुरुवातीला at time t equal to 0 initial amplitude a naught असेल, तर आफ्टर टाइम t it is given by e raised to minus bt upon 2m. हा जो डिक्रीजिंग फॅक्टर आहे, एक्सपोनेन्शियली डिक्रीजिंग फॅक्टर, हा मल्टिप्लाय होणार आहे. मग आफ्टर टाइम 6 मिनिट्स, 6 मिनिट्स काय दिलेलं आहे, दिस a of t is 1/27 टाइम्स, म्हणजे a naught upon 27 टाइम्स होणार. 1/27 टाइम्स म्हणजे इनिशियलच्या a naught upon 27 इज इक्वल्स टू ए नॉट ई रेस टू मायनस बी मल्टिप्लाइड बाय टाइम जो दिलाय तो 6 दिलेला आहे, डिवायडेड बाय 2m. म्हणजे याच्यावरून आपण काय लिहू शकतो, ए नॉट गेट्स कॅन्सल्ड, ई रेस टू मायनस 6b डिवायडेड बाय 2m इज इक्वल्स टू 1/27. हे एक्सप्रेशन आपण लिहू शकतो. आणि आता नेक्स्ट काय विचारलेलं आपल्याला, व्हॉट वॉज इट्स एम्प्लिट्यूड आफ्टर 2 मिनिट्स. त्याचा एम्प्लिट्यूड ए ऑफ टी आफ्टर 2 मिनिट्स. आफ्टर 2 मिनिट्स काय असणार आहे, ए नॉट, फॉर्म्युला तोच, आफ्टर 2 मिनिट्स ए नॉट टाइम्स ई रेस टू, टाइम टी ची व्हॅल्यू 2 पुट करायची आहे, मायनस 2b डिवायडेड बाय 2m. याची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे. मग याच्यासाठी हे एक्सप्रेशन यूज करायचं आहे. मग या एक्सप्रेशन वरून बघा, समजा हे मी असं लिहिलं, आपल्याला व्हॅल्यू कोणाची पाहिजे, ई रेस टू मायनस 2b अपॉन 2m. सो आय विल राइट दिस एज ई रेस टू मायनस 2b अपॉन 2m ब्रॅकेट रेस टू, आणि इथं आपल्याला यासाठी काय पाहिजे, आपल्याला 6 पाहिजे आहे. सो आय कॅन राइट दिस एज क्यूब ऑफ दिस इज इक्वल्स टू 1/27. 1/27. मग हा जो फॅक्टर आहे आपल्याला, याची व्हॅल्यू मिळेल ई रेस टू मायनस 2b डिवायडेड बाय 2m इक्वल्स टू क्यूब रूट फाइंड आउट करा. क्यूब रूट इज 1/3. क्यूब रूट इज 1/3. सो पुट दिस व्हॅल्यू हिअर. सो इट विल बी ए नॉट डिवायडेड बाय 3. ए नॉट डिवायडेड बाय 3. म्हणजे बेसिकली आपल्याला हा फॉर्म्युला जो आहे, हा फॉर्म्युला आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. Amplitude at any time t is given by a naught times e raised to minus bt divided by 2m. This is important formula, and this is valid only for damped oscillation. Otherwise undamped oscillations असतील किंवा फ्री ऑसिलेशन्स असतील तर आपल्याला माहिती आहे की amplitude will remain same, आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एनर्जी डिसिपेशन नसतं. नेक्स्ट बघा 191 मध्ये काय दिलेलं आहे, 4 pendulums A, B, C, D are hanged from same elastic support as shown in the figure. A and C are of same length, but the length of A is smaller than that of D, but longer than that of B. If A is given small displacement, oscillate and set oscillating, then after some time, बघा आता याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय बघा, A आणि C ची लेंथ सेम आहे. A आणि C ची लेंथ सेम आहे, पण आपण सुरुवातीला जे आपण ऑसिलेट केलेला आहे, ते ऑसिलेट आपण कोणाला केलेलं आहे, ए ला केलेला आहे. मग ए ला ऑसिलेट केल्यानंतर काय होतं की ए ची एनर्जी आहे ती इलास्टिक सपोर्ट थ्रू आपण बी, सी आणि डी ला सुद्धा ट्रान्सफर करतोय. सो आफ्टर सर्टन टाइम बी, सी, डी हे तिन्ही पण काय करतील, ऑसिलेट करायला सुरुवात करतील, बरोबर. पण त्यांचं जे काही ऑसिलेशनचं एम्प्लिट्यूड वगैरे ते डिफरंट असू शकतं. आता ऑप्शन जर बघितलं तर ऑप्शन काय, ऑल द 4 पेंडुलम्स will oscillate with equal amplitudes. Equal amplitudes definitely नसणार आहेत, कारण त्यांची एनर्जी डिफरंट, म्हणजे एनर्जी सेम ट्रान्सफर जरी झाली तरी त्यांचं एम्प्लिट्यूड मात्र काय असणार आहे, वेगळं असणार आहे, कारण त्यांचा पिरियड जो आहे तो वेगळा आहे, बिकॉज देअर लेंथ्स आर डिफरंट. म्हणजे लेंथ डिफरंट आहेत, सो पिरियड इज डिफरंट, पिरियड डिफरंट आहे, त्यामुळे एम्प्लिट्यूड सुद्धा डिफरंट असणार आहे. पण आता ए आणि सी ची लेंथ सेम आहे. पण ए आणि सी ची लेंथ जर सेम असेल तर काय होणार आहे, ए आणि सी चं लेंथ सेम असेल तर ओमेगाची व्हॅल्यू म्हणजे अँग्युलर फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू पण काय असणार आहे, सेम असणार आहे. आणि अँग्युलर फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू सेम झाली तर फॉर सी केस देर इज अ पॉसिबिलिटी टू देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ रेझोनन्स. म्हणजे जितक्या फ्रिक्वेन्सीनं
ए ऑसिलेट होतोय तितक्याच फ्रिक्वेन्सीने काय होणार आहे, सी सुद्धा ऑसिलेट होणार आहे. सो थोडक्यात ए इज नाव फोर्सिंग सी टू ऑसिलेट, आणि ए ची फोर्सिंग फ्रिक्वेन्सी जी आहे ती सी ची नॅचरल फ्रिक्वेन्सी होणार आहे. म्हणजे सी ची नॅचरल फ्रिक्वेन्सी आणि त्याच्यावर जो फोर्स लागलेला आहे, बिकॉज सी इज नाव फोर्स्ड ऑसिलेशन, आणि त्याला फोर्स आउट करण्याचं काम कोणी केलेलं आहे, ए च्या फ्रिक्वेन्सीला. आणि दोघांची लेंथ समान असल्यामुळं सी ची नॅचरल फ्रिक्वेन्सी आणि ए ची फोर्सिंग फ्रिक्वेन्सी इक्वल झाल्यामुळं त्याचं जे काही अँप्लिट्यूड आहे ते काय असणार आहे, मॅक्सिमम असणार आहे. म्हणजे दिस इज अ क्लासिकल एक्झाम्पल टू अंडरस्टँड द रेझोनन्स प्रॅक्टिकली. काय केलेलं याच्यामध्ये, तुम्ही मल्टिपल पेंडुलम्स कन्सिडर करू शकता, पण त्याच्यामध्ये दोघांची लेंथ तुम्ही काय करायची, सेम कन्सिडर करायची. सो इनिशियली सी विल स्टार्ट ऑसिलेटिंग विथ इट्स नॅचरल फ्रिक्वेन्सी, बट आफ्टर सर्टन टाइम नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे ती काय होते, डाय आउट होते, बरोबर, डॅम्पिंगमुळे. आणि त्याच्यानंतर ए ची फोर्सिंग फ्रिक्वेन्सी आणि बी ची सी ची नॅचरल फ्रिक्वेन्सी इक्वल झाल्यामुळे तिथे रेझोनन्स होतो आणि सी विल स्टार्ट ऑसिलेटिंग विथ मॅक्सिमम अँप्लिट्यूड. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा 192 मध्ये याचा फॉर्म्युला मी डायरेक्ट दिलेला आहे, तो तुम्ही रेफर करू शकता. सो ऑप्शन इज आन्सर ए. म्हणजे त्याच्यामध्ये मी टाइम डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑसिलेटर विल बी प्रोपोर्शनल टू, सो मी त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म्युला दिलेला आहे, तर तो तुम्ही फॉर्म्युला तुम्ही रेफर करा. त्याच्यामध्ये फक्त काय डॅम्पिंग जो आहे तो 0 घेतलेला आहे, बरोबर. म्हणजे फक्त सिस्टीम ऑसिलेटर आहे आपला, म्हणजे पेंडुलम आहे विच इज सब्जेक्टेड टू सम पिरियडिक फोर्स, दॅट्स इट. नेक्स्ट बघा 193 मध्ये काय सांगितलं, वेन अ डॅम्प्ड हार्मोनिक ऑसिलेटर कम्प्लीट्स 100 ऑसिलेशन्स इट्स अँप्लिट्यूड इज रिड्यूस टू 1/3. म्हणजे अगेन 1/3 म्हणजे काय, ए नॉट बाय 3 झालं, इक्वल्स टू ए नॉट ई रेस टू मायनस बी टी अपॉन 2m. मग इथं काय, टाइम टी जो आहे, टाइम टी इज टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट 100 ऑसिलेशन्स. टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट 100 ऑसिलेशन्स ते मेन्शन केलेलं आपल्याला. आणि विचारले काय बघा, व्हॉट विल बी इट्स अँप्लिट्यूड व्हेन इट कम्प्लीट्स 200 ऑसिलेशन्स. मग 200 ऑसिलेशन साठी किती वेळ लागणार आहे, जर 100 ऑसिलेशन कम्प्लीट होण्यासाठी टी इतका वेळ लागत असेल, तर 200 होण्यासाठी त्याच्या डबल टाइम लागणार आहे 2t. फॉर्म्युला काय होणार, ए ऑफ टी इक्वल्स टू ए नॉट ई रेस टू मायनस बी, आणि हा जो टाइम आहे तो 2t होणार, डिवायडेड बाय 2m. आणि आता हे आपल्याला जे माहित आहे त्याच्या फॉर्म मध्ये आपण कसं लिहू शकतो, ई रेस टू मायनस बी टी माहिती आहे आपल्याला, डिवायडेड बाय 2m, ब्रॅकेटचा स्क्वेअर लिहू शकतो. मग ए नॉट, आता ए नॉट याची व्हॅल्यू आपण काय लिहू शकतो, ए नॉट गेट्स कॅन्सल्ड, याची व्हॅल्यू आपण 1/3 लिहू शकतो. सो दिस बिकम्स ए नॉट टाइम्स 1/3 चा स्क्वेअर, 1/3 चा स्क्वेअर. सो इट विल बी ए नॉट डिवायडेड बाय 9, ए नॉट डिवायडेड बाय 9. सो अँप्लिट्यूड जे आहे ते 200 ऑसिलेशन झाल्यानंतर किती होणार आहे, 1/9 टाइम्स इट्स ओरिजिनल व्हॅल्यू. ओके, म्हणजे फक्त हे बेसिक एक्सप्रेशन तुम्हाला वापरता आलं पाहिजे. ए ऑफ टी इक्वल्स टू इनिशियल अँप्लिट्यूड ए नॉट टाइम्स ई रेस टू मायनस बी टी डिवायडेड बाय 2m. बी म्हणजे तुम्हाला माहित आहे, म्हणजे डॅम्पिंग हा जो बी आहे हा कॉन्स्टंट आहे, इन विच ड्रॅग फोर्स इज बीबी, ऍक्च्युअली मायनस बीबी बिकॉज ऑफ अपोजिशन, मायनस बीबी. म्हणजे ड्रॅग फोर्स प्रोपोर्शनल टू वेलॉसिटी अकॉर्डिंग टू स्टोक्स लॉ. त्याच्यामध्ये जो कॉन्स्टंट तुम्ही इंट्रोड्यूस करता, दिस इज नोन एज बी कॉन्स्टंट, हा तो कॉन्स्टंट आहे. एम इज मास, नेक्स्ट एक्झाम्पल बघा 194. A body of mass 0.25 kg is attached to vertical spring. The spring is executing damped simple harmonic oscillations. In what time the mechanical energy of the spring will drop to its half of its initial value? आता मेकॅनिकल एनर्जीचा जर फॉर्म्युला बघितला तर बघा, मी तुम्हाला एनॉलॉजी सांगतो विच इज सिम्पल टू रिमेंबर. ए ऑफ टी इज गिवन बाय व्हॉट, ए नॉट टाइम्स ई रेस टू मायनस बी टी डिवायडेड बाय 2m. आणि जर एनर्जीचा म्हणजे स्प्रिंग मास सिस्टीम मध्ये एनर्जीचा फॉर्म्युला बघितला, टोटल एनर्जीचा, तर दॅट इज हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. आता इथं काय होणार आहे, फक्त विथ रिस्पेक्ट टू टाइम अँप्लिट्यूड डिक्रीज होतंय, सो दॅट्स वाय एनर्जी इज ऑल्सो गोइंग टू डिक्रीज. मग इथं फक्त याच्यावरून काय लक्षात ठेवायचं आहे, एनर्जी वेरीज ॲज स्क्वेअर ऑफ अँप्लिट्यूड. मग इथं सुद्धा आपण जी ई आहे, ई ॲट एनी टाइम टी इज इक्वल्स टू
ई नॉट आता स्क्वेअर आहे त्यामुळे या टर्मचा स्क्वेअर, या ए चा स्क्वेअर म्हणजे एनर्जी ऍट टाइम टी, ए नॉट चा स्क्वेअर म्हणजे एनर्जी ऍट टाइम टी इक्वल टू 0 इनिशियल एनर्जी, आणि याचा स्क्वेअर केला तर काय होणार आहे ई रेस टू मायनस बीटी अपॉन एम, ई रेस टू मायनस बीटी अपॉन एम. म्हणजे आता एनर्जीसाठी जर तुम्हाला एक्सप्रेशन स्टडी करायचं असेल तर कुठलं एक्सप्रेशन असणार आहे ई ऑफ टी इक्वल्स टू ई नॉट इनिशियल एनर्जी टाइम्स ई रेस टू मायनस बीटी अपॉन एम. हे एक्सप्रेशन आपल्याला फक्त यूज करायचं. हाफ ऑफ इट्स ओरिजिनल व्हॅल्यू विचारलेलं आहे आपल्याला. हाफ ऑफ इट्स ओरिजिनल व्हॅल्यू असेल तर काय विचारलेलं आहे पुढं, बॉडी ऑफ मास दिलेला आपल्याला, एक्झिक्युटिंग आणि बी कॉन्स्टंट पण दिलेला आहे आपल्याला, सगळ्याच व्हॅल्यू दिलेल्या आहेत बरोबर. मग ही इनिशियलच्या हाफ असेल, हे काय झालं इनिशियलच्या हाफ म्हणजे ई नॉट डिवायडेड बाय 2 झालं इक्वल्स टू ई नॉट ई रेस टू मायनस बी ची व्हॅल्यू दिलेली आहे बीटी अपॉन एम असली, आणि मी बीटी अपॉन एम ची व्हॅल्यू सेपरेटली आयडेंटिफाय करतो. एनिवे वी कॅन डू दॅट. ई नॉट कॅन्सल 1/2 इक्वल्स टू ई रेस टू मायनस बीटी अपॉन एम. आता आपल्याला या टाइमची व्हॅल्यू काढायची आहे, सो आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही साईडला लॉग डिफाईन करावं लागेल. सो लॉग जो असणार आहे त्याचा बेस ई असणार आहे, कारण इकडे एक्सपोनेन्शियलचा बेस इकडे एक्सपोनेन्शियल फंक्शन आहे, इकडे बेसला कुठला नंबर आहे ई नंबर आहे, नॅचरल लॉगॅरिथम. सो आय कॅन राईट दिस एज ln इन्स्टेड ऑफ लॉग. लॉग जरी लिहिलात तरी पण तुम्ही काय करू शकता की नॅचरल बेस ई कन्सिडर करू शकता, अनलेस यू आर एक्सप्लिसिटली रायटिंग लॉग टू द बेस 10. सो इन्स्टेड वी कॅन राईट ln ऑफ हाफ इज इक्वल्स टू, याचा लॉग जर घेतला तर काय येणार आहे, लॉग टू द बेस ई असेल तर हे मायनस बीटी अपॉन एम हा जो आहे तो एक्सपोनंट होईल, आणि ln ऑफ ई, आणि ln ऑफ ई ची व्हॅल्यू बेस आणि नंबर सेम असेल तर लॉगॅरिथमची व्हॅल्यू 1 असते, हा माहिती आपल्याला. मग हे मायनस साइन आहे, हे लॉग एम अपॉन एन नुसार काय लिहिता येतं, लॉग 1 मायनस ln2 इक्वल्स टू मायनस बीटी अपॉन एम. ln1 ची व्हॅल्यू 0 असते, सो हे मायनस मायनस साइन कॅन्सल, ln2 इक्वल्स टू बीटी अपॉन एम. मग याच्यावरून आपल्याला काय देता येतं, टी इक्वल्स टू एम अपॉन बी टाइम्स ln2. एम ची व्हॅल्यू दिलेली आहे, मास दिलेला आहे 0.25 डिवायडेड बाय बी ची व्हॅल्यू दिलेली आहे 0.05 टाइम्स ln2. सिम्प्लिफाय करा, दिस इज 5 टाइम्स ln2, 5 टाइम्स ln2. ln2 म्हणजेच काय, ln2 इज नथिंग बट log 2 टू द बेस ई. सो ln म्हणजे log टू द बेस ई. त्यामुळे करेक्ट ऑप्शन इज आन्सर सी. पुन्हा बेसिक फॉर्म्युला अँप्लिट्यूड आणि एनर्जीचा माहिती असेल, यू आर एबल टू सॉल्व दिस प्रॉब्लेम. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 196. नेक्स्ट इज 196. When a tuning fork of frequency 262 Hz is stuck, it loses half of its energy after 4 seconds. Again, energy relation hai, so let's write this energy relation. E of t equals to E naught e raised to minus bt upon m. What is decay time? आता decay time म्हणजेच काय, this is same as E naught times e raised to minus t divided by tau, where this tau is equals to m upon b is known as decay time, यालाच काय म्हणायचं आहे आपल्याला, डीके टाइम म्हणायचं आहे. आपल्याला हा डीके टाइम फाइंड आउट करायचा आहे. मग आपल्याला काय विचारलेलं आहे, टाइम टी 4 सेकंड नंतर हाफ ऑफ इट्स एनर्जी, सो दिस इज ई नॉट बाय 2 आफ्टर टाइम टी which is equal to 4 सेकंड इक्वल्स टू ई नॉट टाइम्स ई रेस टू मायनस, आता हे एक्सप्रेशन वापरूया कारण आपल्याला टाउ ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, -4 डिवायडेड बाय टाउ. ई नॉट गेट्स कॅन्सल, टेक log 1 by 2 I minus in r, so I can write ln2 equals to 4 divided by tau. From this I can write tau which is equals to decay time equals to 4 divided by ln2, 4 divided by ln2. आणि आता ln2 ची व्हॅल्यू तुम्हाला जर माहित नसेल, बघा तुम्हाला नॅचरल लॉगॅरिथम टू द बेस 10 तरी माहित पाहिजे ऍटलीस्ट, बरोबर. बघा म्हणजे मी इथे लिहितो ln a is equals to फॉर्म्युला ln2 ची जी व्हॅल्यू आहे ती 2.303 log to the base 10 of as10, log to the base 10 of as10. मग this I can write it as 4 divided by 2.303
इंटू लॉग टू द बेस लॉग ऑफ 2 टू द बेस 10 आणि ऍटलिस्ट तुम्हाला नंबर्स 1 to 9 याचे लॉगॅरिथम्स टू द बेस 10 जे लॉग टेबल मध्ये दिलेले असतात हे तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. हे तुम्हाला तोंडपाठच पाहिजे. लॉग 1 चा ऑब्व्हियसली 0 असतो, पण लॉग 2 ऑनवर्ड्स तुम्हाला माहित पाहिजे. आणि ह्याची व्हॅल्यू असते ती 4 डिवायडेड बाय 2.303. आणि हे तुम्हाला बाकीचे जे चॅप्टर्स आहेत, केमिकल कायनेटिक्स मला वाटतंय किंवा अदर चॅप्टर्स जे आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही हाफ लाईफ पिरियड वगैरे फाइंड आउट करता, त्याच्यामध्ये अशा कॉन्स्टंटची व्हॅल्यू तुम्हाला लागते सारखी सारखी. त्यामुळं लॉग टू बेस 10 च्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या तुम्हाला 1 ते 9 तरी ऍटलिस्ट तुम्हाला माहित पाहिजे. आणि लॉग 2 ची व्हॅल्यू जी असते ती असते 0.3010. आणि यांची मल्टिप्लिकेशन सुद्धा तुम्ही ऑलरेडी वापरलेली आहे हाफ लाईफच्या फॉर्म्युलामध्ये. दिस इज इक्वल टू 0.691 किंवा 693. 0.691 किंवा 693. मग अप्रॉक्सिमेटली जर व्हॅल्यू फाइंड आउट करायचं ठरवलं तर 4 डिवायडेड बाय दिस आय कॅन कन्सिडर 0.7. सो दिस इज अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू 40/7. 40/7 ची व्हॅल्यू किती येते 5 पॉईंट समथिंग. 5 पॉईंट समथिंग. ऑप्शन मध्ये कुठला ऑप्शन करेक्ट करणार आहे? ऑप्शन मध्ये दिलेला आहे 5.77. सो करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सी. ज्याच्यामध्ये ही टर्म महत्वाची आपल्यासाठी डीके टाइम जे एनर्जीचं एक्सप्रेशन लिहिलेलं आहे आपण याच्यामध्ये एनर्जीचा जो डीके टाइम आहे दिस कॅन बी एक्सप्रेस्ड एज e⁻t/τ where tau is m/b which is known as decay time, which is known as decay time. So we have to use this. Okay, next example बघा 197. A block of mass 200 gram executing SHM under the influence of spring constant K and damping constant B. What is the time required for its amplitude to drop to its half initial value? परत amplitude रिलेशन दिलेलं आपल्याला. So 197 A of t equals to A0 e⁻ divided by 2m. अगेन हाफ ऑफ पाहिजे म्हटल्यानंतर काय लिहू शकतो आपण? So I can write this as A0 divided by 2 equals to A0 e⁻ divided by 2m. A0 gets cancelled. Take a log on both sides ln कारण बेस e आहे. ln half equals to minus of bt divided by 2m. ln half ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे. दिस इज 0.693. मायनस साइन कॅन्सल करून टाका. b ची व्हॅल्यू दिलेली आहे. b इज 40 डिवायडेड बाय 2 इंटू आता ग्रॅम पर सेकंड आहे म्हटल्यानंतर मास पण ग्रॅम मध्येच घ्यावं लागणार आहे टाइम्स टी. दिस इज व्हॉट दिस इज इक्वल टू 5 टाइम्स 5 into 2 10. 10 ने मल्टिप्लाय करा. फ्रॉम दिस यू गेट 10 ने मल्टिप्लाय केल्यानंतर 6.93 which is approximately equal to 7. which is approximately equal to 7. So परत बेसिक रिलेशन हेच आहे. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला दिलेली व्हॅल्यू इव्हन ln2 ची व्हॅल्यू तर दिलेली आहे तुम्हाला. You need not worry about remembering this formula even. Okay, so next example बघा 198. काय सांगितलेलं आहे? A pendulum with a time period of 1 second is losing energy due to damping. Okay, time period दिलेला आहे. At a certain time, its energy is 45 joule after completing 15 oscillations. बघा टाइम पिरियड जो दिलेला आहे टाइम पिरियड 1 सेकंड 1 सेकंड आणि काय दिलेलं आहे की आफ्टर कम्प्लिटिंग 15 ऑसिलेशन्स. मग टी जो आहे तो बघा टी समजा टाइम रिक्वायर्ड फॉर 15 ऑसिलेशन्स हा किती असणार आहे? टाइम पिरियड 1 सेकंद आहे म्हणजेच काय की एक ऑसिलेशन कंप्लीट करण्यासाठी 1 सेकंद लागतो. सो 15 ऑसिलेशन्स कंप्लीट करण्यासाठी किती वेळ लागणार आहे? 15 सेकंड्स लागणार आहेत. 15 सेकंड्स लागणार आहेत बरोबर. मग सुरुवातीला एनर्जी किती दिलेली आहे? ऍट सर्टन टाइम. ऍट सर्टन म्हणजे नॉट नेसेसरीली झिरोच पाहिजे कारण हा जो रेशो आहे ई ऑफ टी आता इथे एनर्जी आहे म्हणून ई ऑफ टी अपॉन ई ऑफ टी इक्वल्स टू सम T1 म्हटलं तर हा रेशो जो असतो तो काय असतो? सेम राहत असतो. म्हणजे बेसिकली तुम्ही हा फॉर्म्युला असं लिहू शकता ई ऑफ T2 इक्वल्स टू ई ऑफ T1 टाइम्स e⁻b. इथं T2 मायनस T1 मधला डिफरन्स पाहिजे डिवायडेड बाय 2m. हा तुम्ही फॉर्म्युला तुम्ही लिहू शकता. इथं टी आणि इथं हा टी इक्वल टू 0 आहे त्यामुळे टी मायनस 0 इथं टी येत असतं. त्यामुळे इट इज नॉट गोइंग टू मॅटर. म्हणजे थोडक्यात काय सुरुवातीला एनर्जी 45 होती ती 15 झालेली आहे
आफ्टर 15 ऑसिलेशन. आफ्टर 15 ऑसिलेशन म्हणजेच आफ्टर 15 सेकंड्स. व्हॉट इज द डॅम्पिंग कॉन्स्टंट? डॅम्पिंग कॉन्स्टंट काय असतो मी सांगतो तुम्हाला, पण रिलेशन काय येणार आहे, ई ऑफ टी इक्वल्स टू ई नॉट ई रेस टू मायनस बी टी अपॉन यम असते. इथं 2m नसतं, ट्वाईस असते इथं, त्यामुळे हे यम असतं. आता ई नॉट दिलेलं आहे तुम्हाला, किती झालेलं आहे 15, सुरुवातीला होतं किती 45, ई रेस टू मायनस बी इंटू टाइम दिलेला आहे 15 सेकंड्स डिवायडेड बाय एम. हे इकडं डिवाइड करा, दिस इज 1/3 इक्वल्स टू ई रेस टू मायनस 15b डिवायडेड बाय एम. टेक लॉग ऑन बोथ साइड. ln3 ln आता 1/3 मायनस साइन काढून टाकायचं म्हणून ln3 लिहिलं. ln3 इक्वल्स टू 15b डिवायडेड बाय एम. 15b डिवायडेड बाय एम. आता विचारले काय डॅम्पिंग कॉन्स्टंट. सो डॅम्पिंग कॉन्स्टंट काय असतं, डॅम्पिंग कॉन्स्टंट. आता जर समजा इन केस तुम्हाला माहिती नसतं डॅम्पिंग कॉन्स्टंट काय आहे, तर डॅम्पिंग कॉन्स्टंट तुम्हाला बघा कशावरून फाइंड आउट करता आलं असतं, युनिट वरून पण फाइंड आउट करता आलं असतं. युनिट काय दिलंय तर युनिट दिलेलं आहे पर सेकंड. आता राहिलेत कॉन्स्टंट दोनच, एक तर बी आणि एम. मग डॅम्पिंग कॉन्स्टंट काय असतं, बीचं जर युनिट ऑब्झर्व केलं तर बीचं युनिट काय आहे kg पर सेकंड आणि एम जे आहे ते आहे kg. आता पर सेकंड देण्यासाठी काय करायला लागणार तुम्हाला, बी डिवायडेड बाय एम. सो दिस इज बी डिवायडेड बाय एम. दिस इज बी डिवायडेड बाय एम. म्हणजे आपल्याला इथं बी डिवायडेड बाय एम ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. सो दिस डॅम्पिंग कॉन्स्टंट बी डिवायडेड बाय एम हे 15 इकडे आल्यानंतर डिवाइड होणार. दिस इज 1/15 टाइम्स ln. This is 1/15 times ln3. ln3 is log 3 to the base e. So correct answer आहे ते काय असणार, ऑप्शन डी असणार आहे, ऑप्शन डी. Okay, so this is how we have completed this examples based on free, damped and forced oscillations. So next example आपण continue करणार आहे based on oscillations of springs. So let's continue. So example number 200 बघा. A mass m attached to spring oscillates with period 1 second. If mass is increased by 3 kg, period increases by 1 second. What is the value of m? Assuming that Hooke's law is obeyed. Hooke's law म्हणजे काय ते लिनियर बिहेवियर आहे वगैरे आहे ते, पण दॅट्स ओके. आता इथं मासचं आणि टीचं रिलेशन तुम्हाला पहिल्यांदा माहिती पाहिजे. मग मासचं आणि टीचं रिलेशन काय आहे, तर बेसिक फॉर्म्युला मी इकडे लिहितो तुम्हाला सुरुवातीला. काय बघा, के स्प्रिंग कॉन्स्टंट इक्वल्स टू एम ओमेगा स्क्वेअर, और हेच एक्सप्रेशन तुम्ही ओमेगा इक्वल्स टू लिहू शकता स्क्वेअर रूट ऑफ के डिवायडेड बाय एम. त्याच्यानंतर टीचा फॉर्म्युला जो आहे तो टीचा फॉर्म्युला असतो 2π/ओमेगा. 2π/ओमेगा. हे जर रिलेशन वापरलं तुम्ही तर टीचं एक्सप्रेशन काय येणार आहे, 2π डिवायडेड बाय ओमेगा आहे, तो ओमेगाचा रेसिप्रोकल म्हणजे होणार आहे m/k. From this relation I can write the relation between t time period proportional to root m. Proportional to root m. मग काय काय दिले बघा, a mass m is attached to spring oscillate with period 1. So 1 असताना mass m होतं, so it is proportional to root m. If a mass is increased by 3 kg, period increases by 1 second. Increases by 1 second म्हणजे झाला 2 सेकंड, आणि त्यावेळेस रूट मध्ये येणार आहे ती मास इज इन्क्रीज्ड बाय 3 kg. मास इज इन्क्रीज्ड बाय 3 kg. मग याच्यावरून काय लिहू शकतो आपण, सुरुवातीचा पिरियड 1 डिवायडेड बाय नंतरचा पिरियड 2 इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ, डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे त्यामुळे करस्पॉन्डिंग 1 च्या करस्पॉन्डिंग मास होतं m डिवायडेड बाय 2 च्या करस्पॉन्डिंग मास होतं m प्लस 3. स्क्वेअर करा, इट इज 1/4 इक्वल्स टू m/m प्लस 3. सॉल्व करायला, याला सॉल्व केल्यानंतर व्हॅल्यू मिळते m ची 1. 1/1 प्लस 3 4, 1/4. म्हणजे आन्सर काय येणार, m ची व्हॅल्यू असणार आहे m इक्वल्स टू 1. म्हणजे तुम्हाला बेसिकली परत काय वापरायचं आहे, बेसिक रिलेशन्स तुम्हाला माहित पाहिजे. आफ्टर ऑल इट्स अ रेशो. नेक्स्ट बघा 203. नेक्स्ट एक्झाम्पल बघा 203. 203 ऑलरेडी वी हॅव डिस्कस्ड, बट एनिवे वी कॅन जस्ट ब्रीफ इट. स्प्रिंग आहे, मध्ये ब्लॉक जोडलेला आहे, अनदर स्प्रिंग. या पद्धतीने जर कॉम्बिनेशन असेल के के आणि मास आहे m, तर दिस इज इक्वल टू पॅरलल कॉम्बिनेशन. पॅरलल कॉम्बिनेशन मग कशावरून लक्षात ठेवायचं, सेम एक्सटेन्शन.
सेम एक्सटेन्शन. याच्यावरून लक्षात ठेवायचं की जे काय कॉम्बिनेशन आहे ते काय असणार आहे, पॅरलल असणार आहे. मग आता बघा, हे मास जर तुम्ही इक्विलिब्रियम पासून डिस्प्लेस केलं तर एक स्प्रिंग कॉम्प्रेस होणार आहे, एक इलॉंगेट होणार आहे, पण त्यांचं एक्सटेन्शन जे आहे किंवा चेंज इन लेंथ जी आहे ती काय असणार आहे, दोघांची सेम असणार आहे. सो इफ सेम चेंज इन लेंथ then it is parallel combination, and parallel combination मध्ये इफेक्टिव्ह के असणार आहे, तो काय असणार आहे, addition of these two. So addition of these two is 2k. Addition of these two is 2k. So time period t equals 2 pi. वर फॉर्म्युला आहे, मास जे आहे ते काय असणार आहे, m हे आहे तसं असणार आहे, डिवायडेड बाय, आता इथे एक्झाम्पल मध्ये इथे 2k आहे, त्यामुळे दोघांचे ऍडिशन काय येणार आहे इथं 3k. So this is 3k. So m upon 3k. जे इफेक्टिव्ह स्प्रिंग कॉन्स्टंट फक्त तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे. त्याच्या पुढच्या एक्झाम्पल मध्ये बघा, सिमिलर एक्झाम्पल आहे. सिमिलर एक्झाम्पल मध्ये स्प्रिंगचं कनेक्शन जे आहे ते सिरीज कनेक्शन आहे, लागोपाठ जोडलेले आहेत आणि त्यांच्या पुढं मास जोडलेला आहे. मग यावेळेस पहिल्या स्प्रिंगचं एक्सटेन्शन आणि दुसऱ्या स्प्रिंगचं एक्सटेन्शन हे सेम नसणार आहे, सिरीज कॉम्बिनेशन आहे. आणि सिरीज कॉम्बिनेशन मध्ये काय होतं आपल्याला माहिती आहे, सम ऑफ रेसिप्रोकल. सो इन सिरीज कॉम्बिनेशन हे फॉर्म्युला काय दोन असतील स्प्रिंग, तर k इक्वल्स टू k1 k2 अपॉन k1 प्लस k2 हा फॉर्म्युला वापरला तर k स्क्वेअर, k प्लस k 2k, एक k कॅन्सल, k/2. परत या फॉर्म्युला मध्ये वापरला तर तुम्हाला आन्सर मिळून जाणार. फक्त याच्यामध्ये काय करायचं, फ्रिक्वेन्सी फाइंड आउट करायचं. फ्रिक्वेन्सी म्हणजे टाइम पिरियडच्या बरोबर उलट, काही फरक नाही बाकीचा. म्हणजे 203 एक्झाम्पल मध्ये पॅरलल कॉम्बिनेशन आहे, 204 मध्ये सिरीज कॉम्बिनेशन, एवढाच फक्त फरक आहे. नेक्स्ट बघा 205. नेक्स्ट एक्झाम्पल 205. काय सांगितलेलं आहे, रबर बँड टू पॅरलल स्टँड्स ऑफ इलास्टिक मटेरियल हॅज फोर्स कॉन्स्टंट. फोर कॉन्स्टंट म्हणजे काय, के. बरोबर, हे पॅरललच आहे. हे कशाचं आहे, पॅरललच आहे. पॅरललचं किती आहे, इट इज इक्वल्स टू 1. व्हॅल्यू लिहितं फक्त, युनिट लिहित नाही. इफ द बँड इज cut in one place such that it now forms a single long strand of elastic material, then new spring constants will be. आता इथे बघा काय, हा जो के आहे सुरुवातीला, समजा असे दोन स्टँड्स आहेत, हे दोन स्टँड आहेत. आता हे दोन स्टँड पॅरलल कॉम्बिनेशन मध्ये असे असं फिरून आलेलं कॉम्बिनेशन आहे, हे स्टँड आहेत. तर काय होणार, या दोघांचा समजा याचा, आता या दोघांची लेंथ इक्वल आहे, पॅरलल स्टँड्स आहेत म्हटल्यानंतर याचा समजा आपण k1 घेतला तर याचा पण काय असणार आहे, k1 असणार आहे. मग पॅरलल कॉम्बिनेशन मध्ये इफेक्टिव्ह जो असतो तो काय असतो, ऍडिशन. सो इट इज 2k1 आणि 2k1 ची व्हॅल्यू आपल्याला 1 दिलेली आहे. सो k1 इच इंडिव्हिज्युअल बँडचा जो काही आपल्याला फोर्स कॉन्स्टंट असणार आहे तो असणार आहे हाफ, आणि आता जर समजा याला कट केलं तर हे काय होईल, हे k1 हा सुरुवातीचा स्ट्रँड आणि त्याच्या पुढेच लगे एकाच बाजूला कट केल्यामुळे k2 असणार आहे. आणि आता या कॉम्बिनेशन मध्ये जे असणार आहे ते इफेक्टिव्ह जो काही स्प्रिंग कॉन्स्टंट आहे तो काय असणार आहे, सिरीज कॉम्बिनेशन असणार आहे. तो सिरीज मध्ये आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, k इक्वल्स टू k1 k2 डिवायडेड बाय k1 प्लस k2. मग k1 ची व्हॅल्यू हाफ आहे, k2 ची व्हॅल्यू हाफ आहे, डिवायडेड बाय हाफ प्लस हाफ 1. सो 1/4. सो आन्सर येणार आहे 0.25. आन्सर इज 0.25. म्हणजे इथे ऍक्च्युअली काय, पहिल्यांदा पॅरलल कॉम्बिनेशन दिलेलं आहे, त्याच्यावरून आपण इंडिव्हिज्युअलचं काढलं आणि कट केल्यामुळं ते सिरीज मध्ये कंबाईन झाले. आणि सिरीज मध्ये आपल्याला माहिती आहे, जर इक्वल असतील तर तेवढ्याच टाइप्सनं कमी होतं. आणि सिरीज मध्ये स्प्रिंग कॉन्स्टंट किंवा फोर्स कॉन्स्टंट हा डिक्रीज होत असतो, पॅरलल मध्ये इन्क्रीज होत असतो. सो यूज दॅट फॉर्म्युला, विल गेट द आन्सर. सो आन्सर इज 0.25. ओके, सो नेक्स्ट एक्झाम्पल बघा 207. नेक्स्ट एक्झाम्पल 207. A toy used for firing a ball vertically consists of a vertical spring which is compressed by 0.1 meter by using a force constant. Compressed by म्हणजे एक्सटेन्शन दिलेलं आहे 0.1 मीटर, बरोबर. त्याच्यानंतर युजिंग अ फोर्स दिलेला आहे F इक्वल्स टू 10 न्यूटन. बॉल ऑफ मास, बॉलचं मास दिलेलं आहे M इक्वल्स टू 0.05 is placed on compressed spring and spring is released. The ball will reach height of. बघा म्हणजे समजा सपोर्ट आहे फिक्स्ड,
अशी समजा स्प्रिंग आहे, ही कॉम्प्रेस केली, समजा हा प्लॅटफॉर्म आहे आणि याच्यावर बॉल प्लेस केला. तर आता इनिशियली समजा या बॉलची सुरुवातीला हाईट काय आहे 0, दिस इज रेफरन्स. हा रिलीज केल्यानंतर बॉल मॅक्सिमम हाईट पर्यंत जाणार आहे. ही रेफरन्सची हाईट तुम्ही इनिशियल हाईट पासून मेजर करणार आहे. लेट्स से दिस हाईट इज h, बरोबर. सो इनिशियली काय असणार आहे, इनिशियल एनर्जी जी असणार आहे, एनर्जी ऑफ सिस्टीम, ती काय असणार आहे, स्प्रिंग कॉम्प्रेस आहे त्यामुळं हाफ kx², हा फॉर्म्युला असणार आहे पोटेन्शियल एनर्जी इन स्प्रिंग. या बॉलचं मास सॉरी या बॉलची सुरुवातीला वेलॉसिटी 0 आहे कारण हा रेस्टला आहे आणि रेफरन्स पकडल्यामुळे पोटेन्शियल एनर्जी पण 0 आहे. सो दिस इज द टोटल इनिशियल एनर्जी ऑफ द सिस्टम. आता बॉल रिलीज केल्यानंतर काय होणार, स्प्रिंग जी काही कॉम्प्रेस होती ती त्याच्या नॅचरल पोझिशनला येणार, म्हणजे मीन पोझिशनला येणार. सो मीन पोझिशनला आल्यानंतर हाफ kx² म्हणजे स्प्रिंग मधली जी काही स्टोर्ड एनर्जी होती ती 0 होणार. सो फायनल एनर्जी जी होणार आहे, ती फायनल एनर्जी बघा स्प्रिंगची असणार आहे, ती 0 असणार आहे. प्लस हा जो बॉल आहे तो काय केला, या स्प्रिंग मधल्या एनर्जीमुळे हा वर गेला आणि वर किती हाईट पर्यंत गेला, मॅक्सिमम या चितक्या. मग इथं गेल्यानंतर मॅक्सिमम हाईटला गेल्यानंतर बॉलची वेलॉसिटी 0 होणार. सो इथं कायनेटिक एनर्जी पण 0 आहे, पण पोटेन्शियल एनर्जी आहे आणि दॅट पोटेन्शियल एनर्जी इक्वल्स टू mgh. म्हणजे मग आता लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी नुसार टोटल इनिशियल एनर्जी आणि टोटल फायनल एनर्जी दोन्ही काय असणार आहेत, सेम असणार आहेत. सो हाफ kx² इक्वल्स टू mgh. आपल्याला f दिलेला आहे, x दिलेला आहे, याच्यावरून k ची व्हॅल्यू फाइंड आउट करता येते f/x, कारण फोर्सचा फॉर्म्युला माहिती आहे. सो दिस इज 100. फोर्स 10, x ची व्हॅल्यू 0.1, सो दिस इज 100. सो आय कॅन यूज दिस व्हॅल्यू, c1/2 इंटू k ची व्हॅल्यू 100 इंटू 0.1 चा स्क्वेअर इक्वल्स टू 0.05 इंटू g ची व्हॅल्यू 10 इंटू h. बघा काय काय कॅन्सल होणार, 0.1 चा स्क्वेअर इंटू 100 1 येते, हे 10 इंटू 0.05 आणि हाफ दोन्ही सेम असतात. सो दिस फॅक्टर गेट कॅन्सल, h इक्वल्स टू 1. सो h ची व्हॅल्यू किती आलेली आहे, हाईट 1 आलेली आहे. अवर आन्सर इज 1 मीटर पर्यंत तो तितक्या हाईट पर्यंत जाणार आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा 214. Next example is 214. In the figure, S1 and S2 are two identical springs kept stretched between two rigid walls. तर दोघांचं कनेक्शन ते काय, पॅरलल कनेक्शन आहे. ऑसिलेशन फ्रिक्वेन्सी ऑफ मास m, फ्रिक्वेन्सी दिलेली आहे इक्वल्स टू f. वन स्प्रिंग इज देन रिमूव्ड, देन आता बघा f ची व्हॅल्यू काय असणार आहे, f फॉर्म्युला काय, f चा इकडे फॉर्म्युला लिहितो मी, f इक्वल्स टू 1/2 पाय स्क्वेअर रूट ऑफ k डिवायडेड बाय m. हा f चा फॉर्म्युला आहे फ्रिक्वेन्सीचा. मग इथं k म्हणजे काय, इफेक्टिव्ह स्प्रिंग कॉन्स्टंट लिहायचं असतो. f इक्वल्स टू हे 1/2 पाय स्क्वेअर रूट ऑफ, पॅरलल कनेक्शन आहे आणि समजा इच स्प्रिंगचा आपण स्प्रिंग कॉन्स्टंट k म्हटला, आयडेंटिकल स्प्रिंग्स आहेत त्यामुळे काय येणार आहे, k चं पॅरलल कॉम्बिनेशन मध्ये इफेक्टिव्हची ऍडिशन असते इफेक्टिव्ह मध्ये. दिस इज 2k डिवायडेड बाय m, कारण मास m दिलेला आहे. आता नेक्स्ट कंडिशन काय सांगितले, वन स्प्रिंग इज देन रिमूव्ड, देन व्हॉट विल बी द न्यू फ्रिक्वेन्सी. सो समजा न्यू फ्रिक्वेन्सी f डॅश आहे, इक्वल्स टू फॉर्म्युला काय होणार, 1/2 पाय रूट ऑफ, आता एक स्प्रिंग काढल्यानंतर राहणार एकच स्प्रिंग आणि एक स्प्रिंगचा जो स्प्रिंग कॉन्स्टंट असणार तो फक्त k असणार आहे, डिवायडेड बाय मास तेच आहे. मग या f डॅशचं रिलेशन आपल्याला f मध्ये एक्सप्रेस करायचं आहे. सो आय कॅन राईट दिस एज 1/2 पाय रूट ऑफ हे 2k डिवायडेड बाय m, रूट मध्ये 2 आहे त्यामुळे बाजूला मी रूट मध्ये 2 लिहितो. So this is nothing but what? This is nothing but original frequency multiplied by 1/√2. So this is f divided by root. त्यामुळे फ्रिक्वेन्सी जी असणार आहे ती न्यू कंडिशन मध्ये f डिवायडेड बाय √2 असणार. तुम्ही ऑब्विसली बघू शकता या फॉर्म्युलावरून तुम्ही काय लिहू शकता, f इज प्रपोर्शनल टू √k. इनिशियली काय होता, पॅरलल कॉम्बिनेशन होतं 2k होता, फायनली एक रिमूव्ह केल्यानंतर फक्त k राहिला,
मग 2k चा k झालाय म्हणजे हाफ न रिड्यूस झालाय. हाफ न रिड्यूस झाला तर एफ अपॉन एफ डॅश जो असणार आहे तो पण काय असणार आहे रूट मध्ये. हे सुरुवातीला 2k होता, नंतर k झालेला आहे, कॅन्सल रूट 2. सो एफ डॅश इक्वल्स टू एफ डिवायडेड बाय रूट. हे डायरेक्ट कंपॅरेटिव्ह स्टडीने पण आपल्याला फाइंड आउट करता येतं. सो बेसिकली काय, अगेन दिस फॉर्म्युला इज इम्पॉर्टंट. एफ इक्वल्स टू 1 अपॉन 2 पाय रूट k बाय एम. रूट k बाय एम. ओके. नेक्स्ट एक्झाम्पल कन्सिडर करा. 215 215. काय सांगितलेलं आहे, द लेंथ ऑफ स्प्रिंग इज L and its force constant is K. When the weight W is suspended from it, its length increases by X. If the spring is cut into two equal parts, बघा mg ज्यावेळेस वेट सपोर्ट करतो आपण त्यावेळेस mg म्हणजे वेट असतं, इक्वल्स टू स्प्रिंग फोर्स. स्प्रिंग कॉन्स्टंट काय, फोर्स कॉन्स्टंट के आहे, आणि त्यास एक्सटेन्शन काय एक्स आहे. सो आपल्याला रिलेशन काय मिळाली, mg इक्वल्स टू डब्ल्यू इक्वल्स टू के एक्स मिळालं. आता काय म्हटलेलं आहे, देन स्प्रिंग इज कट इन टू टू इक्वल पार्ट्स. म्हणजे आता हा जो सुरुवातीला स्प्रिंग कॉन्स्टंट होता, समजा एवढी लेंथ स्प्रिंग आहे, याचं के आहे, याचे आता दोन पार्ट्स केले इक्वल आणि दुसरा पार्ट इक्वल. तर आपल्याला माहित आहे स्प्रिंग कॉन्स्टंट के इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ. मग लेंथ जर हाफ झाली, प्रत्येक पार्ट दोन पार्ट झाले म्हणजे काय, प्रत्येक पार्टची लेंथ हाफ आहे. लेंथ हाफ झाली तर के ट्वाइस होणार, म्हणजे हा याचा 2k असणार, याचा 2k असणार, याचा 2k असणार, त्याचा 2k असणार. आणि काय म्हटलेलं आहे, इफ सेम वेट डब्ल्यू इज सस्पेंडेड फ्रॉम द कॉम्बिनेशन पॅरलल मध्ये. आता काय केलं, फिक्स सपोर्ट घेतला आणि यांचं कॉम्बिनेशन केलं. ही अशी स्प्रिंग आहे, ही अशी स्प्रिंग आहे, आणि दोघांपासून हा सेम वेट सस्पेंड केला. आणि आता हा काय 2k आहे, कारण ही हाफ लेंथ आहे, आपण 2k आहे. मग इफेक्टिव्ह के जो आहे, इफेक्टिव्ह के तो किती झाला इथं पॅरलल कॉम्बिनेशन मध्ये, 4k झाला, 4k. मागे डब्ल्यू इक्वल्स टू नाव mg इक्वल्स टू 4k इंटू इफेक्टिव्ह, आता किंवा ही एक्स डॅश म्हणूया आपण, त्याला काय म्हणूया आपण, एक्स डॅश म्हणूया. आता याच्यावरून बघा एक्स डॅश काय येणार आहे, इथं mg ची व्हॅल्यू kx आहे, mg ची व्हॅल्यू kx आहे. सो kx इक्वल्स टू 4k टाइम्स x डॅश. k gets cancelled, x dash equal to x by 4, x dash equal to x by 4. म्हणजे इन शॉर्ट काय, kx इक्वल टू mg आहे ना, तर एक्सटेन्शन जे आहे ते एक्सटेन्शन काय, इथं चेंज काय होतंय, kx इक्वल टू w सेम ठेवलाय. आपण काय म्हणू शकतो, x जे आहे, x इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्प्रिंग कॉन्स्टंट. आणि स्प्रिंग कॉन्स्टंट लेंथ हाफ केल्यामुळे ट्वाइस झाला, आणि त्यांना पुन्हा पॅरलल मध्ये जोडल्यामुळं 2 + 2 4 टाइम्स झाला. मग जर स्प्रिंग कॉन्स्टंट 4 टाइम्स झाला तर 4 टाइम्स न काय होणार आहे, एक्सटेन्शन रिड्यूस होणार आहे. सो इट विल बिकम x by 4. फ्रॉम दिस ऑल्सो यू कॅन डायरेक्टली राईट द आन्सर. सो नेक्स्ट क्वेश्चन्स will join this meeting again and will continue with our MCQs. So you can